हॅलो गाईज, मी संतोष जाधव माझ्या एस जे आर्ट ह्या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो। आज मी तुमच्यासाठी एक नवीन पेंटिंगचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे। ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकाच कॅनव्हासवरती मी 2 पोर्ट्रेट करून दाखवणार आहे। हे एक कमिशन वर्क आहे। हे वर्क मी ॲक्रेलिक कलरमध्ये केलेलं आहे कॅनव्हासवरती। त्याची साईज आहे 18 बाय 24 इंच इतकी। ह्या पोर्ट्रेटमध्ये मी बरंचसं बारीक काम केलेलं आहे, तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसून। तर तुम्ही यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा। आणि पेंटिंगचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।